महत्वाचा प्रश्न या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या करिता सिंधुरत्न योजना ही सुरू करण्यासंदर्भात आदरणीय या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य दीपकभाई केसरकर यांनी सातत्याने प्रयत्न सुरू होते आणि या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय असतील, या जिल्ह्याचे या ठिकाणी पालकमंत्री महोदय नितेश राणे साहेब असतील, नारायणराव राणे साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, या जिल्ह्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्याचप्रमाणे आमचे निकम साहेब असतील, आमचे आमदार, यांनी सुद्धा सातत्याने सिंधुरत्न योजना सुरू करण्यासंदर्भात सातत्याने पाठपुरावा करत होते। सर्वांनी या ठिकाणी डीपीसीच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून एक ठराव करून आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा ही भूमिका ठामपणे मांडली। आदरणीय उदय सामंत साहेबांनी सुद्धा ही ठामपणे भूमिका मांडली। किरण सामंत साहेब यांनी ठामपणे भूमिका मांडली आणि आज खऱ्या अर्थाने परत एकदा सिंधुरत्न योजना ही मुख्यमंत्री महोदयांनी सुरू करण्यासंदर्भातले विधानसभेमध्ये या ठिकाणी जाहीर केलं आहे। आणि मला खात्री आहे की जी योजना गेल्या 3-4 वर्षापासून या ठिकाणी या जिल्ह्याचा कायापालट झालेला आहे, महिला वर्ग असेल, शेतकरी असतील, या ठिकाणी मच्छीमार असतील, या ठिकाणी पर्यटन व्यवसायाच्या निमित्ताने जे काही लोक याच्यामध्ये व्यवसायामध्ये भाग घेणार होते, या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे। आणि या पुढच्या कालखंडामध्ये परत एकदा बचत गटाच्या माध्यमातून म्हणा, सर्वांना या ठिकाणी दीपक केसरकर साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपण परत एकदा ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केल्यामुळे त्यांचं आम्ही जिल्ह्याच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने मी अतिशय मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो। आणि हा जो योजनेचा पुढच्या वाटचाल आहे ही लोकांच्या करता फलदायी ठरेल याची मला खात्री आहे। आणि आज अर्थसंकल्प सुद्धा मांडला गेलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुमारे 25 कोटी रुपयाची या ठिकाणी पीडब्ल्यूच्या माध्यमातून कामं सुद्धा मंजूर झालेली आहेत। त्यापैकी वेंगुर्ला तालुक्यामध्ये या बोर्डे, ठाणे, न्हावा, शेवा, विजयदुर्ग, मालवण, वेंगुर्ला, शिरो, सातारा क्रमांक 4 किलोमीटरचं या ठिकाणी 3 कोटी रुपये एवढे मंजूर झालेले आहेत। त्यानंतर वेंगुर्ला तर तुळस, सावंतवाडी सातत्याने लोकांची मागणी होती आणि यापूर्वीच भाईंनी या संदर्भातला पाठपुरावा आदरणीय या राज्याचे बांधकाम मंत्री यांच्याकडे सुद्धा निवेदन देऊन या ठिकाणी पाठपुरावा केला होता। त्याच्यामध्ये तुळस सावंतवाडी रस्ता रामा क्रमांक 184 6 ते 2100 हा या ठिकाणी जी मोरी होती त्या मोरीची त्या ठिकाणी पुनर्बांधणी करण्यासंदर्भात सातत्याने त्या भागातले लोक हे आमच्याही संपर्कात होते। केसरकर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं, त्याच्याकरता सुद्धा 1 कोटी रुपये एवढा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे। त्याचप्रमाणे शिरोडा ते रेडी, तेरेखोल, प्रजिमा 64 हा सुद्धा डांबरीकरण करण्याचा रोड यामध्ये सुधारणा व डांबरीकरण असा जो प्रस्ताव होता तो सुद्धा सुमारे 1 कोटी रुपये एवढा या ठिकाणी मंजूर झालेला आहे। त्याचप्रमाणे मालवण, वेंगुर्ला, शिरोडा, सातारा हा 4 किलोमीटरचा मार्ग याच्याकरता सुद्धा 2 कोटी असे एकूण वेंगुर्ला तालुक्याला 60 कोटी रुपये एवढा निधी या ठिकाणी आजच्या बजेटमध्ये माननीय या महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री यांच्या प्रयत्नाने मुख्यमंत्री महोदय असतील, पालकमंत्री असतील, केसरकर साहेबांनी सातत्याने पाठपुरावा करून हा सुद्धा निधी आज मंजूर झालेला आहे। भविष्यामध्ये अशा पद्धतीचा बजेटमध्ये अनेक कामं आहेत, अनेक या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प सुद्धा या वेंगुर्ल्यामध्ये या ठिकाणी केसरकर साहेबांच्या पाठपुराव्याने, पालकमंत्री महोदयांच्या सातत्य त्याचे या ठिकाणी मीटिंग्स घेऊन या संदर्भात ज्या गोष्टी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांना विनंती करून ते या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आणतायत। म्हणून मी सर्व या ठिकाणी पालकमंत्री महोदय असतील, केसरकर साहेब असतील
यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे उपक्रम हे सातत्याने सुरू राहणार आहेत. निवडणुकीमध्ये हार जीत ही प्रत्येकाची असते, त्याच्यावर जास्त लक्ष न देता आपल्याला भविष्यामध्ये लोकांच्या करता काम करायचं आहे. सातत्याने या भागाचा विकास करायचा आहे आणि विकास करणे याच मुद्द्यावर आपण या ठिकाणी या जिल्ह्याच्या जो आराखडा आहे तो सुद्धा पालकमंत्री महोदयांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढवलेला आहे आणि मला खात्री आहे की जास्तीत जास्त निधी हा या जिल्ह्यासाठी पालकमंत्री महोदयांच्या वचनामुळे, त्यांच्या असणाऱ्या सातत्याच्या संपर्कामुळे आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांची असणारी छाप यामुळे मुख्यमंत्री महोदय देतील आणि या सर्वांगीण विकास या मतदारसंघाचा करतील याची मला खात्री आहे.